घोळ माशाच्या काट्याचे मालवणी सार आणि उरलेलं जे मांसल भाग आहे त्याचा तवा फ्राय करणार. त्याच्यासाठी बघा केवढी मोठी घोळ आहे आणि त्याचा एक तुकडा मी साधारण अर्धा किलोपेक्षा थोडा कमी असेल 500 रुपयात मला मिळाला. म्हणजे काट्याचे 2 तुकडे फक्त निघाले आणि मांसाचे 5-6 तुकडे 6-7 तुकडे कटिंग करून घेतलाय. एकच काटा असतो मांसाने भरलेला, ओमेगा 3 भरपूर, चवीला अप्रतिम. ह्याचा काटा खूप महाग विकला जातो आणि मोस्टली तो बाहेरगावी जातो. आणि याचं पोत म्हणजे चरबी का काळीचं मला माहिती नाही. जे ऑपरेशनसाठी दोरे बनवतात ना, ते दोरे बनवण्यासाठी जातो आणि तो पण महाग विकला जातो. मोठा असेल तर चवीला अप्रतिम लागतो. मोठे मोठे खवले असतात त्याच्यावर. ते साफ करून पळून मला सगळं तुकडे करून देते. काट्याचे 2च तुकडे निघाले. त्याचं पक्कावाला पारंपरिक मालवणी सार आणि उरलेला आपण तवा फ्राय बघणार आहोत. त्यांच्या गप्पा मारत मस्त साफ करतायत. अर्धा किलोपेक्षा माझ्या मते कमी असेल, 400 ग्रॅम वगैरे. पण गोळ महागच आहे आणि मोठ्याच येतात. छोट्या मोस्टली त्या येत नाहीत आणि शेडमध्ये त्या तुकड्यामध्ये विकल्या जातात. आता त्याला स्वच्छ मीठ लावून एक अर्धा तास ठेवणार आहे मी. त्याचा थोडं कचरा आणि उग्र स्मेल निघून जाण्यासाठी. सगळे मांसल आहे. फक्त बघा हे 2 काट्याचे तुकडे मला मिळाले आणि त्याचं मी 2 ते 3 माणसांना पुरेल एवढा रस्सा मी बनवणार आहे. सारामध्ये 2 तुकड्या जरी पडल्या ना तरी साराला त्या माशाच्या अप्रतिम चव येते आणि 2 घास चांगले खाल्ले जातात. मालवणी जे सार आहे ते जगप्रसिद्ध आहे. म्हणजे भरपूर लोक, म्हणजे मालवणी नाहीत ती लोक पण आवडीने खातात. कोकणातली पद्धत. लसूण कांदा घेतलाय, ओलं खोबरं थोडं घेतलंय. नंतर ना यावेळी मी केरळचा छोटा कांदा वापरलाय. त्याने ना चव छान येते, तिखट असतो. बेडगी मिरची 2 आणि एक काश्मीरी मिरची रंगासाठी, कोथिंबीर, अर्धा चमचा धने बडीशेप. यावेळी मी साराला आहे ना कोकमं वापरणार आहे. बऱ्याचदा मी कैरी वापरते कैरीच्या सीझनमध्ये. मला स्वतःला ती कैरीची चव खूप आवडते, अप्रतिम चव येते. यावेळी मी जी घरी बनवलेली कोकमं होती ना, ज्याचा मी व्हिडिओ टाकला, थोडीच बनली आहे, ती वापरून आपलं मालवणी सार बघणार आहे. हळद अर्धा चमचा आणि मीठ चवीनुसार. गरगरीत मऊ वाटून घ्यायचं आहे. मिरची धने बडीशेप हवे तर तुम्ही भिजत घालू शकता 1-2 तास. फोडणीमध्ये तो केरळवालाच कांदा बारीकवाला मला मैत्रिणीने दिला होता केरळवरून आणून, तो वापरला आहे. छान खरपूस लाल रंग येईपर्यंत परतायचा आहे. कढीपत्ता थोडा मी फोडणीत घालणार आहे, थोडा मी कच्चा घालणार आहे. छान परतल्यानंतर आपलं जे वाटलेलं सार आहे, वाटण आहे, ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला किती हवं, कमी जास्त, पातळ घट्ट पातळ, त्याप्रमाणे पाणी ॲड करा. थोडं गरम झालं की आपली बघा घरी बनवलेली कोकमं 5-6 ॲड केली आहेत. चांगले आंबट झाले आहेत. ही गावाकडची नाही आहेत, ही मुंबईमध्ये मिळालेली आहेत. गावाकडची असताना त्याचा काळपट रंग येतो सुकवल्यावर आणि मस्त आंबट चव येते. आणि आता आपले हे 2 जे काटे होते तुकडे ते आणि एक छोटा गुळमाशाचा तुकडा घालून आपलं सार रेडी झालं आहे. म्हणजे चांगलं उकळून घ्यायचं आहे. काटा असेल तर थोडं उकळून घ्यायचं चांगलं. मासा त्याचा लवकर शिजतो. काटा थोडा मोठा होता त्यामुळे मला थोडं एक चांगलं रटरटावून उकळून घ्यावं लागलं. गार्निशिंगवरून कढीपत्ता, हिरवी मिरची आणि थोडी कोथिंबीर. सार आपलं तयार आहे. आता आपण तुकड्या फ्राय करायचं बघूया. एक बारीक गॅसवर 2 मिनटं वाफ काढून घेतली म्हणजे तो काटा छान शिजण्यासाठी आणि त्याची चव रस्स्यामध्ये उतरण्यासाठी. ते नुसतं किंवा भाकरीबरोबर अप्रतिम लागतं. आता तुकडे जे होते ते स्वच्छ धुवून घेतलेत. मॅरिनेट करून घेऊया. मॅरिनेटसाठी थोडं वेगळे मसाले वापरते. कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि आलं क्रश करून घेतलं आहे. थोड्या थोड्या प्रमाणात तुमच्या तुकड्या किती आहेत फिशच्या तेवढ्या प्रमाणात ते घ्या. मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर कोकमाचा आगळ घालला 1 चमचा चवीनुसार. तुम्ही लिंबूही अर्धा वापरला तरी चालेल. त्याच्यानंतर लाल तिखट एक अर्धा चमचा, हळद 1/2 चमचा आणि धने पावडर एक अर्धा चमचा आणि जिरा पावडर 1/2 चमचा
आणि हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे. क्रश आलं आणि क्रश लसूणची ना तळल्यानंतर चव अप्रतिम लागते. कढीपत्ता पण दाताखाली आल्यावर आहे ना हे मस्त एकदम अप्रतिमवाली एक चव येते. पेस्ट करण्यापेक्षा ना सगळे असे क्रश केलेले मसाले वापरा. आता सगळं एकजीव करून मॅरिनेट करून घेऊया. मसाले सगळे मॅरिनेट करून अर्धा तास मच्छी आपण तशीच ठेवायची आहे. आणि नंतर रव्याचं कोटिंग. रवा 1-2 चमचे रवा, 1 चमचा तांदूळाचं पीठ आणि 1 चमचा बेसन. त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट टाकून तयार करून ठेवल्या. डब्यात मी तयार करून आहे ना फ्रीजमध्ये ठेवते. आयत्या वेळी काही तयार करत नाही. तुम्ही कसंही म्हणजे जेव्हा जेव्हा काही फ्राय करायचं असेल मस्त पटकन घोळलं आणि कडकडीत तेलात टाकलं की वेळ वाचतो आपला. खूप असं नाही तयार करून ठेवत. एक 2-3 वेळा पुरेल एवढंच मी तयार करून फ्रीजमध्ये ठेवते. आता तेलामध्ये दोन्ही बाजूने खरपूस मीडियम टू हाय गॅसवरती तुकड्या तळून घ्यायच्यात. फिश लवकर कुक होतो आणि मीडियम टू हाय गॅसवरच तळायचा आहे. बारीक गॅसवर खूप तळत बसायचं नाही. बारीक गॅसवर तळलं की त्याच्या आतमधलं जे ऑइल असतं ते सगळं निघून जातं पाणी आणि बेचव होतो मासा. छानपैकी फास्ट गॅसवर तळलं तर आतलं मॉइश्चर माशाचं तेल म्हणा किंवा पाणी तसंच्या तसं छान राहतं आणि चव अप्रतिम लागते. तयार आहे घोडीच्या माशाचे तवा फ्राय आणि सार.